कोण? मुंबई मुंबई रविवार तक जाऊच लागत. मग तू येणार कधी पुन्हा बाकी? कशा पाऊस एक झालो. हां पाऊस एक झालो. मग पावशी होती इकडे घरी तू व्हिडिओ करायचो. पहिल्या पावसाकच मिळतं. हो एकदम पहिल्या तर तुझ्या लक्षात ठेवतो होय थांबा होय होते पहिल्या पावसात म्हणजे कशी हो पहिलं जर समजा पाऊस लागलो ना म्हणजे पावल्याने पाणी येण्याचं तरी काय पाणी येत नाही. हालात चांगलं होळ येऊन जाणार त्याच्यानंतर पुरले मिळणार त्याच दिवशी जाऊ खोया त्याच्यानंतर त्याच दिवशी हालात पाणी खाली येऊन पोचलं ना नदी पूर्ण गावलं समजा. होय आबा अरे खयस काय दिसतच नाही खायला लागायचं दिसतच नाही. हो काय आबा मग माका झाले 2 दिवस. 2 म्हणजे परवाच्या रात्री म्हणजे कलचो एक दिवस. हा मग कलचो एक दिवस गेलो म्हणून झाली लग्न कार्य सगळी काय ती खय झाली. मी हयत नव्हतं. बघ नाही झाला. चल बाय बाय बाय. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडियावकर आणि आपल्यासोबत आज नाना आहोत. आपले खूप खूप स्वागत करतो. आणि आता आम्ही चाललो आहोत पूनमकडे. सकाळचे 7 वाजतात आणि पूनमकडे चाललो आहे. कारण की पूनम आणि माझा डील झालेला होता. त्या नानांका माहिती नाही. पुणग्या बोललेला जर सकाळी तू नानांका आणतंस माडावर चढाक आमच्या तर तुका वही तेवढी शेळी देणार पाडून. म्हणून नानांका घेऊन चाललं आहे पुणग्याकडे. आता बघूया कितीची शेळी देतात ती. आणि बाबलो दिसत नाही तुमका. बाबलो काय हो? साखर झोपेता बाबलो. हा आणि बऱ्याच जणांचे कमेंट होते म्हणजे नवीन सगळ्या सबस्क्रायबर मित्रांचे कमेंट येतात. कळलं काय? नाना तुमचे कोण लागतात? तर तुमच्या तोंडाने तुम्ही सांगा नाना तुमचे कोण लागतात. मग तुम्ही त्याच्यावर ह्या द्यावाच नाही रिप्लाय द्यावा. काय एकदा दिलेलो आमच्या काकांचे मित्र खास मित्र एकदम घरगुती याच्यातले. मग ते नवीन लोकांना माहिती नाही ना. एकदम घरगुती नाताचा म्हणजे सख्या भावांचा नाता असतं तसा आमचा नाता कायमचा. चला कायमच उठण्या बसण्या काम सगळं जागा शिक्षक एवढा मी दिलं का शेतीतला. हो हो शेती का सगळ्या संसार प्रपंचाचाच आहे. होय काय चालू आहे? हे काय भाऊजी हे काय करतात? हे बोललो रायवळा आंबट धरलो होतो ना तेल झालं होतं आंब्यान काही उठला खाली आम्ही या देवपूजेक लागला कधी नाही तर. मना नको देवांगा पैसा नको पाठ धरती. देव कसे बाहेर कसे बुजुर्ग रूप काय करलं? सारवलं काय केलं? कोबो बिबो केलं ना. बघलेलं आहे की शा आमका काय माहितीच नाही. कर अरे वा चकचकी. अरे धंदो जोरात यंदा. हा धंदे म्हणजे बारीक साईड काय नाही काय करतात ना. बारीक साईड म्हणजे बाबल्यापेक्षा यांची उलाढाल मोठी आहे. होय मग तो बाबल्याक नाही जमणार. पुंजाकडचा बाबल्याक नाही. पुणग्याच्या हाताखाली पण मोठं माणूस आहे ना. हो म्हणून सगळा जमला. पाण्या गेलो देवा
आणि ह्याका आधी ह्या का पुढच्या वर्षी पुढच्या हॉलात आणखी हे का सगळं ठरवलेलंच आधी ठरवलेला त्याच्या पुढच्या वर्षी ह्यो रूम आणि ह्यो रूम काय झाला. एकानं कोणतरी कमेंट केली ना पुन्हा पुढच्या वर्षी आता स्लॅब घाल. हो हां घालू शकता. मी पैसे पाठवते अर्धे अर्धे घालू शकता. पुण्यात तुम्ही फालतू समजू नको. त्या घेऊ. ज्याप्रमाणे व्यवसाय चालू आहे जोरदार हो त्याप्रमाणे काय करू शकतोस. लाईटी लाव. काळो किती आहे 10-12 उलाढाल दिवसात होता. दिवसात. हो बघ दोघात चुरस हा पुण्यात मौन्यात ना. मौन्यात म्हणजे बावल्यात. याच्या आज 10-12 तुमच्या 7-8 ऑर्डर घेतात. असा कॉम्पिटिशन हा. कॉम्पिटिशन आणि त्याचे पदार्थ कसे एक तो एक बनत असतात ते. म्हणजे ना ह्या बनवलं त्यानं काय बनवलं काय बनवलं असं त्यांचं चालू. पण त्याच्यात कामगारांचा मारान होता. कामगारांचा मारान बारीक सारीक जे कामगार असतो ना त्यांचा मारा. त्यांना काय नाही मिळत. नाही आता माका कशा काढलं मागा नारळ काढूच येतात. आता कधी येतात मालक कधी येतात काय थांब काहीतरी आणलं बिस्किट मग 4 मोजून आणलं ना. हो पूनम पूनम म्यूटवर गेला का. म्यूटवर गेला म्यूटवर. अरे पुणग्याची जागा तू चालवलंस चांगला जमता म्हणजे. अगो बघत थांब काय दाखव काय केलंस. खयच्या बोटानं लावलं हा दाखव. कमेंट येणार ती मीच दाखवलंय खयच्या बोटानं लावलं असा. काय देव म्हणजे बोटा बघीत राहू ना काय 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 डायलॉग मग म्हणजे मी तूच उत्तर दिल्यासारखं झालं काय. नाही अरे कमेंट काय उत्तर दिल्यासारखं झालं काय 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 बोललंस काय काय बोललंस तर सांग परत. ताच करतो त्याच बटन भारीच देवपूजा करूची म्हणून करतं. तर मित्रांनो आता चाय बी पिऊन झाली पुष्पाकडची आणि आता नाना माडावर चढतात. नारळ किती पण राहून दे शेळी किती आहेत ती बघा पहिली. पातळ खोबऱ्यावाली बघा ना. झाड मजा येत नाही कंटाळ येतं. मग मुंबईत येतात ती काही खायच्या माडाची असतात ती मलबारी बाणावली. मग त्यांका कसं असतात ते बरोबर मुळात पाणी असल्यामुळे ना माड सारखे म्हणजे फुटत असतात माडांका. पाणी व्हायला कशासाठी पाणी असा. तसं आपण सिंगापुरी माड म्हणतो ना सिंगापुरी त्याच्यामुळे कायम जर पाणी आहे ना तर भरपूर शेळी असते. मग हे कसले मारळ हे मोठे हे सिंगापुरी नाही आहेत. डायरेक्ट घडच्या घड. आता पुण्य झाल्याशिवाय मी सावळ बोलणार ना. हा माका सांगले ना तुला कशावर ना खरा मग खरा कशावर त्या मला सांगा नको. मी ती सुट्टी सावळी जोडली. शेळा खायच्या मांडा नाही काय म्हणजे पुण्या माका पकवल्यान वही तेवढी शेळी खा उद्या नानांका घेऊन ये. हो मी पहिली होती मग म्हणून आपलं मी सकाळी लय बाबा शेळा नाही का करूया का पुणग्या काय गो
इला अजून नाही. तू माका रात्रीपासून सांगतो मी माका वाटलं काय उद्या काय घावणे बिवणे पोलिओ बिलिओ शेवलो बिवलो तुका काहीतरी असतला शे माका मिळणार त्याका सावळे होय काय चार बोले 2 होय येऊ सांग वा. तू कॉपी कर नको तुका सांगलो होय होय काय हो आतापर्यंत सगळ्यात उंच माड कोणाचा होतो? कोणाचा हा? उंच हम्म. म्हणजे तो खाली आहे तो. नाही मग काय? घराच्या मागच्या बाजूला भयंकर उंच हम्म. मॉप म्हणजे मॉप काहीतरी उंच बाबा झाले झाले गो पुणग्याक बोलव गो, माझी फेरी फुकट घालवल्यान. काय हो झाले 2 दिवस. ही नंदनची आजी आहे. हां बरेच जण विचारतात नंदनची आजी काय आहे.